माझा केक वर्कशॉप झाला. सो केक वर्कशॉपमध्ये माझे जवळजवळ 9 केक कवर झालेले आहेत. ते केक मी तुम्हाला दाखवते. हा जेल इफेक्टवाला रेड वेल्वेट केक आहे, ज्याला सनफ्लॉवरचं डिझाईन दाखवलं आहे मी. दॅन हा 2 टियर रसमलाई केक आहे आपला. ब्लॅक फॉरेस्ट, ज्याला चॉकलेट ट्रफलचा टच दिला आहे. हा पान केक आहे, ज्याला आपण ग्लेज इफेक्ट दिलेला आहे. फोटो प्रिंट केक, बॉस बेबीवाला, पिनाटा केक, हा मावा केक, गनाशवाला केक, चॉकलेट गनाश, आणि ही प्रिन्सेस सगळ्यांची आवडती. सो मोस्ट ऑफ एवढे केक मी आजच्या वर्कशॉपमध्ये कवर केलेत. गुड इव्हनिंग एव्हरीवन. मी फर्स्ट टाईम केक वर्कशॉप हा जॉईन केलेला आहे. ॲक्च्युली केक नॉलेज, मला केक खूप आवडतं खायला, पण मला नॉलेज काही जास्त नाही आहे. तर अस्मिताचा क्लासेस यामध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या आणि खूप छान पद्धतीने त्यांनी शिकवलं आणि खूप साऱ्या प्रकारचे केक त्यांनी आम्हाला शिकवलेले आहेत. तर हे तुम्ही सगळे बघू शकता केक त्यांनी जे बनवलेले आहेत ते. तर मला खूप चांगला एक्सपिरियन्स आलेला आहे आणि यापुढेही ते आम्हाला असे चांगले एक्सपिरियन्स अजून देतील, अजून नवीन नवीन गोष्टी शिकवतील, जे काही ते शिकतील ते. आणि थँक्यू आम्हाला नवीन हा वर्कशॉप त्यांनी जॉईन केला आणि सांगितल्याबद्दल. नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. ॲक्च्युली मला केक फारसा खायला आवडत नाही, पण मला ते बनवायला आवडतं आणि मला याच्यामध्ये 1-0 असा माझा अनुभव होता. पण अस्मिता मॅडमकडे वर्कशॉप आहे म्हणून मी जॉईन केलं आणि मला अप्रतिम अनुभव मिळालेला आहे. म्हणजे मला असं वाटतं की नवशिके किंवा जे शिकलेले आहेत आणि ज्यांना येत नाही त्यांनी जरूर अस्मिता मॅडमचा वर्कशॉप किंवा जे पण त्यांचा क्लास वगैरे काय असेल ते जॉईन करावं. मला असं वाटतं त्यांच्या अनुभवामध्ये कसलीच कमतरता राहणार नाही. म्हणजे त्यांच्या कपाळावर नंतर क्वेश्चन मार्क नसणार आहे की आम्हाला ह्याच्यातनं काही शिकायला मिळालं नाही. सो मी खूप खूप मनापासून धन्यवाद अस्मिता मॅडम की तुमच्यामुळे आम्हाला एवढं चांगल्या प्रकारे शिकायला मिळालं.